गुड मॉर्निंग. सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत थर्ड साऊंड ऑफ वाय. वायचा थर्ड साऊंड आहे आय. ओके, चला शब्द पाहूयात. CRY. सीचा आवाज क, आरचा आवाज र. सी आणि आर हे दोन कन्सोनंट जवळ आल्यामुळे झालं क्र आणि वायचा आवाज आय म्हणून या शब्दाचं वाचन झालं क्राय. ओके, पुढे FLY. एफचा आवाज फ, एलचा आवाज ल. एफ आणि ल झालं फ्ल. वायचा आवाज आय म्हणून या शब्दाचं वाचन झालं फ्लाय. SKY. एस स के क स्क आणि वायचा आवाज आय म्हणून या शब्दाचं वाचन झालं स्काय. BUY. बीचा आवाज ब, यूचा आवाज अ हा ब मध्येच मिसळला जातो, ब होतो. नंतर वायचा आवाज आय, बाय. ओके, पुढे पहा. अनेक शब्द असे दिलेले आहेत, त्याचे आपण वाचन डायरेक्ट करूया. FRY फ्राय, SPY स्पाय, DRY ड्राय, PLY प्लाय, SLY स्लाय, SHY शाय, TRY ट्राय, TYPE टाइप, TIRE टायर, BYTE बाइट, EYE आय, BYE बाय, DENY डिनाय, RELY रिलाय, DEFY डिफाय, TYPO टायपो. ओके, तर अशा पद्धतीने आपण वाय या अक्षराचा थर्ड आवाज आय यावर आधारित शब्द वाचन केलेले आहे. थँक्यू.